Hare Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. जय श्री राधे राधे गोविंदा, जय श्री राधे गोविंदा, जय श्री गौरानिताई, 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 जय श्री गौरानिताई, जय श्रीला प्रभुपादा, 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 जय श्रीला प्रभुपादा. हरि बोल. हरे कृष्ण. Hare Krishna. Thank you, Rakshita Mataji, so much. We enjoyed your kirtan. हरे कृष्ण हरे माता. कृष्णा. सर्वांना माझी स्क्रीन दिसते आणि आवाज ऐकू येतोय का? हो माताजी. हो माताजी. ओके ओके. सर्वजण एकदा हरे कृष्ण म्हणा. हरे कृष्ण. माताजी. आज नरसिंह जयंती आहे. मग आपला क्लास झाल्यावर थोडंसं मी याच्याबद्दल तुम्हाला सांगेन. श्रील प्रभुपाद नेहमी म्हणतात की आपण रोज नित्य नरसिंह देवाचा मंत्र कवच म्हणावं, कारण हे जे जग आहे, भौतिक जग, इकडे प्रत्येक पाऊल म्हणजे धोका आहे. एव्हरी स्टेप इन दिस मटेरियल वर्ल्ड इज अ डेंजर, असं श्रील प्रभुपाद सांगत असे आपल्या शिष्यांना. मग आपलं स्वतःचं रक्षण तुम्ही कसं कराल, तर कधी आपल्यावर अकस्मात संकट येऊ शकतात. मग त्यावेळेला श्रील प्रभुपाद सांगतात की इतर कुठल्या देवदेवतांकडे न जाता कृष्णाकडेच जायचं. मग कृष्णाचं नरसिंह रूप जे आहे त्याची आपण आराधना करायची, त्याचं कवच म्हणायचं, असं ते नेहमी आपल्या शिष्यांना सांगत असे. तर आता आजचा अध्याय चालू करण्या अगोदर मी मंगलाचरण म्हणते. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नम ॐ विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेशतारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर
श्रीवासादि गौर भक्तवृंद। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। आता आज आपण 5वा अध्याय करतोय, कर्मयोग. तुम्ही एरवी इतर पुस्तकांमध्ये बघितलं तर याला कर्म संन्यास योग असं म्हटलंय, पण श्रील प्रभुपादांनी हे नाव कर्मयोगच दिलंय. आता 3ऱ्या अध्यायाचं सुद्धा नाव कर्मयोग, 5व्या अध्यायाचं सुद्धा नाव कर्मयोग. मग यात फरक काय आहे? दोन्ही कर्मयोगच आहे. मग यात फरक काय आहे? तर इकडे सगळं जे काय करतोस ते फक्त माझ्यासाठी कर, हे जास्त खोलात जाऊन कृष्ण सांगणार आहे. तर प्रथम ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकता त्या श्री राधा गोविंदांना आपण साष्टांग नमस्कार करूया. त्याचप्रमाणे कृपामूर्ती श्रील प्रभुपाद, ज्यांनी आपल्यासाठी गीता इतक्या सोप्या शब्दात लिहून ठेवली आहे आणि इस्कॉन मंदिरांची स्थापना केली आहे, त्या श्रील प्रभुपादांना सुद्धा आपण सर्वजण साष्टांग नमस्कार करूया. त्याचप्रमाणे नामानिष्ठ प्रभूजी, ज्यांनी हा उपक्रम चालू केला, स्लाइड्स तयार केल्या, प्रेमा माताजी ज्यांनी मला शिकवलं, या आणि माझे को होस्ट, ॲडमिन, टेक्निकल टीम, या सर्वांनाच मी नमस्कार करते आणि चालू करते. आता अध्याय 4 ज्ञानयोग. आपण काय काय बघितलं? भगवद्गीतेचा इतिहास बघितला. कृष्ण कोण आहे, तो पृथ्वीवर का अवतरतो हे आपल्याला कृष्णाने ज्ञान दिलं. त्याचप्रमाणे त्याचं शरीर आणि आपलं शरीर याच्यामधला फरक काय आहे तो पण आपण जाणून घेतला. मग कृष्णाने वर्णाश्रमाची स्थापना केली. का स्थापना केली? कारण आपल्याला त्याच्याकडे लवकर जाता यावं म्हणून त्यांनी वर्णाश्रमाची स्थापना केली. वर्णाश्रम म्हणजे त्याच्या आपण कुठल्या ना कुठल्या तरी एका गुणात असतो. मग आपण कृष्णासाठी त्या गुणातच जेव्हा कुठलीही सर्व्हिस करतो तेव्हा हळूहळू आपण आपली चित्तशुद्धी होते आणि मग आपल्याला कृष्ण प्राप्ती होऊ शकते. पण मग ती कृष्ण प्राप्ती कशी होते? ये यथा माम प्रपद्यन्ते. तुमचा जसा भाव आहे, तुम्हाला किती कृष्णाच्या जवळ जायचंय, तुम्हाला कृष्ण किती हवाय त्याच्यावर अवलंबून आहे. ज्याप्रमाणे एखादा विद्यार्थी, समजा जर इतिहासाचा पेपर असेल 100 मार्काचा आणि 10 धडे आहेत, 10 मार्क आहेत प्रत्येकाला, त्यांनी 5च धडे केले आणि 5 ऑप्शनला ठेवले तर त्याला 50%च मार्क मिळणार. म्हणजे ये यथा माम प्रपद्यन्ते. तुम्ही जसं कराल, तुम्ही जशी भक्ती कराल तसा कृष्ण तुमच्यासाठी अवेलेबल आहे. मग कृष्णाने कर्माबद्दल आपल्याला सांगितलं की 3 प्रकारचे कर्म आहेत. एक म्हणजे फक्त कर्म जे की चांगलं कर्म आहे, जे केल्याने आपल्याला भौतिक शरीर मिळतं. मग दुसरं म्हणजे विकर्म, जे निषिद्ध कर्म म्हणून मानलं गेलंय. आणि तिसरं म्हणजे अकर्म, जे कृष्णासाठी आपण कर्म करतो त्याला अकर्म म्हणतात. मग इकडे कृष्णाने सांगितलंय की त्याग केल्यामुळे तुम्हाला ज्ञानाची प्राप्ती होते. त्याग म्हणजे इकडे यज्ञ, बरं का. म्हणजे काही लोक द्रव्य यज्ञ करतात, काही लोक वस्त्रदान करतात गरीब लोकांसाठी, काही औषधं देतात, काही तपोज्ञान करतात. म्हणजे आपली सगळी इंद्रिय ती इंद्रिय तृप्तीसाठी न वापरता
फक्त कृष्णाची कथा ऐकायला, कृष्णाचा जप करायला, मंदिरात जाऊन आपल्या हाताने सेवा करतात, त्याला म्हणतात यज्ञ. जी काय इंद्रिय आहेत ती सर्व कृष्णाच्या सेवेसाठी ते वापरतात. तर इकडे याच्यामध्ये कृष्णाने सांगितलंय की ज्ञान यज्ञ श्रेष्ठ आहेच, पण कुठलंही यज्ञ तुम्ही केलं तर शेवटी तुम्हाला अंततः ज्ञान मिळतं. तर हे अर्जुनाने ऐकलं आणि परत त्याचा गोंधळ उडालाय. तो आता अर्जुनाला असं वाटतंय की मी ज्ञानच मिळवतो, मी द्रव्य यज्ञ केलं, तपोयज्ञ केलं, ते सगळं करून शेवटी मला जर ज्ञान मिळणार आहे तर मी आता कर्म करतच नाही, मी हे घोर युद्ध का करू? मी जंगलात जातो, मी बसतो आणि मी कर्म न करता मी ज्ञान मिळवतो. तर इकडे अर्जुनाचा परत गोंधळ उडालेला आहे. मग इकडे आपल्याला काल आपण बघितलं की ज्ञान कोणाकडून मिळवायचं, आपण गुरूंकडे जायचं आणि कसं वागायचं, तर विद्धी प्रणिपातेन, म्हणजे खूप नम्रतेने वागायचं, गुरूंची सेवा करायची आणि ज्ञान मिळवायचं. आता आपण बघूया आजचा अध्याय 5. यात आता कृष्ण कर्म संन्यास आणि कर्मयोगाबद्दल आपल्याला सांगणार आहे. श्रेष्ठ कुठला आहे, कर्मयोग की कर्म संन्यास? मग निष्काम कर्म बंधनातून आपल्याला मुक्त करतं आणि सर्वोच्च लक्ष्य म्हणजे कोण आहे हे आपल्याला आज समजणार आहे. हरे कृष्णा. कुमुद माताजी, पल्लवी माताजी. हरे कृष्णा माताजी. संन्यासं कर्मणां कृष्ण पुनर्योगं च शंससि यच्छ्रेय एतयोरेकं तन्मे ब्रूहि सुनिश्चितम्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, सर्वप्रथम तुम्ही मला कर्माचा त्याग करण्यास सांगता आणि पुन्हा तुम्ही भक्तिपूर्वक कर्माची प्रशंसा करता. तुम्ही कृपया मला निश्चितपणे सांगा की या दोघांपैकी कोणता अधिक फायदेशीर आहे. हरे कृष्ण. आता इकडे अर्जुनाचा गोंधळ उडालेला आहे, कारण ज्ञान योगामध्ये कृष्णाने सांगितलंय की ज्ञान योग उच्च आहे आणि हेच त्यांनी परत दुसऱ्या अध्यायातही सांगितलंय की ज्ञान योग उच्च आहे, कर्म तुच्छ आहे असं सांगितलंय. परत इकडे अर्जुनाला असं वाटतंय, अर्जुन बघा आता सबबी शोधतोय, मला युद्ध करायचं नाही. त्याला अजूनही पटलेलं नाहीये की मी युद्ध केल्यानंतर त्या पाप क्रियेतून मी बाहेर पडेन, असं त्याला अजूनही पटलेलं नाही. अजूनही तो असं म्हणतोय की स्वजनांना मारणं पाप आहे, हे माझे सगळे नातेवाईक आहेत आणि मला आनंद मिळणार नाही, असं अजूनही त्याची भूमिका आहे. म्हणून तो सांगतोय. आणि परत 4था अध्याय 33वा श्लोक जो आहे त्यात कृष्णाने सांगितलंय की कुठलंही यज्ञ कर, तू काहीही जरी केलंस तरी त्याचा शेवट ज्ञानामध्ये होतो. मग अर्जुनाला वाटतं चला मी अगोदरच ज्ञान योग करायला लागतो. आता अर्जुनाचा गोंधळ कसा उडालाय बघा. आता जेव्हा अर्जुन म्हणतो हे माझे स्वजन आहे, कृष्ण त्याला ज्ञान देतो की आपण हे शरीर नाहीये आणि आत्मा आहे, आणि अर्जुन तू कितीही घातक अस्त्र शस्त्र वापरलीस तरी आत्म्याला तू मारूच शकणार नाहीस. मग अर्जुन आनंद नाही म्हणतो आणि कृष्ण त्याला कर्मकांड म्हणतो. दोन्ही आनंद आहे. तुला स्वर्ग तरी मिळेल, नाही तर पृथ्वीवरचा सम्राट होशील. पापी प्रतिक्रिया यात अर्जुनाला कृष्ण सांगतो की तू भक्तियोग किंवा बुद्धियोग करतोयस ज्याच्यामध्ये काहीही पाप लागणार नाही. पारिवारिक परंपरा नष्ट होती,
कृष्ण सांगतो तू आदर्शासारखा वाग, तू तुझी ड्युटी कर आणि सामान्य जन ही त्यांची त्यांची ड्युटी करतील आणि मग पारिवारिक परंपरा नष्ट होणार नाही, समाजात शांती असेल, आनंद असेल आणि अशा समाजाची उन्नती होईल. हा, मग तिसऱ्या अध्यायात कृष्ण काय सांगतो की जो आत्मसाक्षात्कारी आहे त्याला कोणतेही कर्तव्य नाही आणि परत तो पुढे सांगतो की जो आत्मसाक्षात्कारी आहे त्याला असं काही कारणच नाहीये सांगायला की मी माझं कर्तव्य करणार नाही, म्हणजे परस्पर उलट तो सांगतो. पल्लवी माताजी वाचता? हो माताजी. हरे कृष्ण. परंतु जो आत्म्यातच रममान झाला आहे, ज्याला आत्मसाक्षात्कार झाला आहे आणि जो केवळ आत्म्यातच तृप्त असतो, पूर्ण तृप्त असतो, त्याच्यासाठी कोणतेही कर्तव्य नसते. भगवद्गीता 3रा अध्याय 18वा श्लोक. आत्मसाक्षात्कार झालेल्या मनुष्याला त्याचे विहित कर्तव्य पार पाडण्याचा कोणताही हेतू नसतो किंवा असे कार्य न करण्याचे कोणतेही कारण नसते. तसेच त्याला इतर सजीवांवर अवलंबून राहण्याची गरज नाही. हरे कृष्ण. म्हणजे हे ऐकल्यानंतर अर्जुनाला असं वाटतं की ठीक आहे, आत्मसाक्षात्कार जर मी मिळवला तर मला कर्तव्य करावंच लागणार नाही, मग उलट तर बरं आहे. आणि 4.33 मध्ये तो म्हणतो द्रव्य यज्ञापेक्षा ज्ञान यज्ञ श्रेष्ठ आहे. आता दुसऱ्यांदा तो सांगतोय कृष्ण की ज्ञान हे श्रेष्ठ आहे आणि मग सांगतो सर्व कर्म यज्ञाचे पर्यवसान दिव्य ज्ञानामध्ये होते. म्हणजे तू कुठलाही त्याग केलास, तू कर्म केलंस, चांगलं कर्म बरं काही, तर शेवटी तुला काय मिळणार आहे? तुला ज्ञान मिळणार आहे. मग अर्जुनाला असं वाटतं मग मी पहिल्यापासूनच ज्ञान योग करतो म्हणजे मला हे युद्ध करावं नाही लागणार. पण 4था अध्याय शेवटी कृष्ण म्हणतो की अर्जुन तू उभा राहा आणि युद्ध कर. पल्लवी माताजी वाचा. हरे कृष्ण. 4था अध्याय 42वा श्लोक. म्हणून अज्ञानामुळे तुमच्या अंतःकरणात निर्माण झालेल्या शंकांचे ज्ञानाच्या शस्त्राने नाश केले पाहिजे. हे भरत, योगाने सज्ज होऊन उभा राहा आणि लढ. हरे कृष्ण. म्हणजे इकडे त्यांनी सांगितलंय की अज्ञानामुळे तुझ्या मनामध्ये शंका आहे आणि ज्ञानाचा शस्त्र वापर. मग अर्जुनाला वाटतं ज्ञानाचं शस्त्र जर वापरायचं आहे तर मी लढाईच करत नाही, मी ज्ञान योग करतो. पण इकडे परत तो म्हणतो की तू उभा राहा आणि लढ. म्हणून आता त्याचा गोंधळ उडालेला आहे या सर्व गोष्टींमुळे. आणि आता तो म्हणतोय मला निश्चित सांग की मी काय करू, कर्माचा त्याग करू की कर्म करू. आता मग आपण बघूया कृष्णाने काय उत्तर दिलं. कुमुद माताजी. हरे कृष्ण माताजी. धन्यवाद. श्री भगवानुवाच संन्यास कर्म योगश्च निःश्रेयसकरावुभौ तयोस्तु कर्म संन्यासात् कर्मयोगो विशिष्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. परमात्म्याने उत्तर दिले, कर्माचा त्याग आणि भक्ती हे दोन्ही मुक्तीसाठी चांगले आहेत, परंतु या दोघांपैकी भक्ती सेवेतील कार्य कर्म त्यागापेक्षा श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण. आता इकडे 2 शब्द आहेत बरं का, कर्म संन्यास आणि कर्मयोग. आता हे मी नीट सांगते तुम्हाला. कर्म संन्यास म्हणजे काय की तुम्ही भौतिक कर्मापासून संन्यास घ्यायचा. म्हणजे भौतिक इच्छा ज्या आहेत ना त्या भौतिक इच्छाच्या आधारावर आपण कर्म करत असतो. की आपल्या इच्छा असतात, मला मोठं घर पाहिजे, मला एक गाडी पाहिजे. मग आपण काय करतो, आपण चांगले पैसे मिळवतो, नोकरीच्या शोधात असतो. पण कर्मसन्यास म्हणजे भौतिक इच्छांवर आधारित कुठलंही कर्म करायचं नाही, पण दान, जप, तप,
कृष्णाचं प्रवचन या गोष्टी मात्र सोडायच्या नाही, या गोष्टी करायच्या बरं का. मग कर्मयोग म्हणजे काय, तुम्ही जे काही कर्म कराल, भलं तुम्हाला आता एखादा माणूस असेल, खूप मोठा बिझनेसमॅन असेल आणि इच्छाही असेल बिझनेस करायची, पैसे मिळवायची, तर ते सगळे तुम्ही मिळवा ते पैसे, पण ते पैसे मग तुम्ही सगळे कृष्णाला द्या, त्याला कर्मयोग म्हणतात. जे काय कर्म करतो ते फक्त कृष्णासाठी करतो. आता तुम्ही मला सांगा कोण श्रेष्ठ आहे बरं, कर्म संन्यासी की कर्मयोगी. आता एक माणूस आहे तो कर्म संन्यासी आहे, काहीही कर्म करत नाही, स्वतः हिमालयावर जाऊन बसतो, जॉब करतो, जे काय काय नियमित त्याला जे सांगितलेलं आहे ते सगळं करतो, कृष्णाची आरती करतो, सगळं करतो, पण एकटा आहे तो. आणि दुसरा आपले श्रील प्रभुपाद आहे, जे सर्व देशांमध्ये गेले, त्यांनी कृष्ण नामाचा प्रसार केला, भगवद्गीतेचं ज्ञान सर्व लोकांपर्यंत पोहोचवलं. जेव्हा आता श्रील प्रभुपादांनी इतकी 108 मंदिरं बांधली, पण त्यांचा बँक अकाउंट कुठेही नव्हता, त्यांच्याजवळ एक सुद्धा पैसा नव्हता. ते जे काय करत होते ते फक्त कृष्णासाठी करत होते, पण ते केवढे बिझी होते, एखाद्या मोठ्या बिझनेसमॅन पेक्षा सुद्धा बिझी होते ते. तर त्यांनी जे काही त्यांनी केलं ते फक्त कृष्णासाठी केलं. त्यांनी प्रत्येक मंदिरामध्ये त्यांच्या व्हॅन्स होत्या, त्यांच्या गाड्या होत्या, पण त्या गाड्यांचा वापर फक्त कृष्णासाठी होत असे, की जाऊन रिमोट म्हणजे अगदी आत खेडेगावात पर्यंत जाऊन अमेरिकेमध्ये वगैरे बुक डिस्ट्रीब्युशन करायचे, प्रवचन द्यायचे, अशा ठिकाणी की जिकडे विमानं सुद्धा जाऊ शकत नव्हती. तर आता तुम्ही मला सांगा की कोण जास्त श्रेष्ठ आहे, तो एकटा जो कर्म संन्यासी आहे, एकटा हिमालयात जाऊन बसलाय आणि सगळं करतोय, की श्रील प्रभुपाद? सांगा श्रील बरं. प्रभुपाद. श्रील प्रभुपाद. बरोबर. तर इकडे कृष्णानेही तेच दिलंय की तुम्ही कर्म संन्यास आणि कर्मयोगी हे दोन्हीही मुक्तीसाठी चांगले आहेत, दोघांनाही माझी प्राप्ती होईल, पण या दोघांमध्ये जो कर्मयोगी आहे तो श्रेष्ठ आहे. तर आता इकडे आता तुमच्यापैकी किती जणांना असं वाटतं, मला हे करा, हँड रेस करा, की मानव सेवा ही माधव सेवा आहे? किती जणांना वाटतं बरं, मला सांगा, हँड रेस करा. बरं, किती जण असं म्हणतात ना की अरे तुम्ही जॉब काय करत, जॉब एकसारखा घरी करत बसलाय, बघा आम्ही तुमच्यापेक्षा किती चांगले आहोत, आम्ही बाहेर जातोय, आम्ही आजारी लोकांना मदत करतोय, किती जणांना आम्ही अन्नदान, वस्त्रदान करतोय, किती जणांची आम्ही ऑपरेशन्स करतोय. तर तुम्ही जे काय बसताय आणि जॉब करताय, मला नाही वाटत यांनी काही कृष्ण प्राप्ती होईल, पण तुम्ही सेवा करा, गरीब लोकांची सेवा करा, त्यांनी तुम्हाला कृष्ण प्राप्ती होईल. तर आता ऐका ही गोष्ट, ही 10वा स्कंद श्रीमद भागवतम मध्ये आली आहे. एक राजा असतो, नृग राजा, आणि तो खूप चांगला असतो, दानशूर असतो, आणि आपल्या प्रजेचं पालन आपल्या मुलांप्रमाणे करतो, जणू काही ही प्रजा त्याची मुलंच आहे. तो दर महिन्यातून फेरफटका मारायचा आणि जाणून घ्यायचा की आपल्या राज्यामध्ये काय कमी आहे, लोक काय म्हणतायत, त्यांना काय कमी पडतंय, आणि मग
आपली प्रजा खूप आनंदी सुखी राहावी म्हणून त्याला जे जे काय समजायचं की हे कमी आहे ते कमी आहे त्याचं तो दान करायचा. तर काय काय दान करायचा? वस्त्रदान करायचा, गोदान करायचा, तो अन्नाचं दान करायचा, धान्य, साखर, तांदूळ, तेल अनेक गोष्टींचा या राजांनी दान केलं. तेही बघू ना फेरफटका मारू काय कमी आहे. मग एकदा त्यांनी असं ठरवलं की गोदान करायचं आणि तो दान पण असा करायचा म्हणजे त्या भागवतम मध्ये लिहिलंय की असं म्हणतात जितके तारे आहेत तितकं दान तो करायचा, किंवा पावसाच्या धारा किती पृथ्वीवर पडतात तितकं तो दान करायचा, किंवा वाळूचे कण जितके पृथ्वीवर आहेत तितकं दान करायचा. मग त्यांनी गोदान केलं. तर सुंदर गायींना सजवलं, प्रत्येक गायीच्या गळ्यात सोन्याची घंटा, तिच्यावर रेशमी शाल आणि शिंगाना सुद्धा चांदी वगैरे लावून आणि वासरा सकट असं त्यांनी दान दिलं. आणि किती दान दिलं त्यांनी? जवळजवळ 10,000 गायी प्रत्येक ब्राह्मणाला दिल्या आणि प्रत्येक ब्राह्मण संतुष्ट होऊन जात असे. तर एकदा आता शेवटचा कळप उरला होता आणि एक ब्राह्मण आपला कळप घेऊन चालला होता. त्यातली एक गाय परत फिरली आणि ती परत राजमहालाकडे चालू लागली आणि या ब्राह्मणाला समजलं म्हणून तो पळायला लागला. तर ही गाय सुद्धा पळत पळत आता शेवटचा कळप जिकडे उरला होता त्या कळपात जाऊन ती मिसळली आणि हा ब्राह्मण धावत धावत गेला. तोपर्यंत राजाने शेवटचा ब्राह्मण होता त्याला तो कळप दान केला होता आणि तो म्हणाला, राजा राजा माझी एक गाय माझ्या कळपातून आली आणि या कळपात आली, मी तीच गाय घेऊ का? मग राजा म्हणाला बरं, आणि त्यांनी या ब्राह्मणाला विनंती केली ज्याला त्यांनी तो कळप दिला होता की हा असं असं म्हणतोय तर त्याची गाय मी देऊ का? मग तो दुसरा ब्राह्मण होता तो चिडला. तो म्हणाला दान केल्यावर एखादी गोष्ट परत घेत नाही, तुम्ही असं कसं म्हणता? मग तो या दुसऱ्या ब्राह्मणाला म्हणाला मला माफ करा पण ती एक गाय आता राहून दे या कळपामध्ये. त्या एक गायीच्या ऐवजी मी तुम्हाला 1,00,000 गायी देईन. 1,00,000 गायी देईन म्हटल्यानंतर तो म्हणाला मला तीच गाय पाहिजे, मला 1,00,000 गायी नको. मग त्यांनी या ब्राह्मणाला सांगितलं की ही गाय तुझ्या कळपात आलेली आहे चुकून, तर तू दे या ब्राह्मणाला, मी तुला 1,00,000 गायी देतो. हा पण म्हणाला नाही मला तीच गाय पाहिजे. झालं, दोघांचं भांडण झालं, दोघंही असंतुष्ट झाले आणि असंतुष्ट होऊन त्या दोघांनीही या मृगराजाला शाप दिला आणि मग ते घरी गेले. मग त्याच्यानंतर जेव्हा मृगराजा म्हातारा झाला आणि मग मृत्यू झाल्यानंतर तो यमलोकात गेला आणि यमदेवानी बघितलं अरे हा किती चांगला राजा आहे, पुण्यवान राजा, केवढं दान केलंय त्यांनी आणि केवढं बापरे प्रजेचं पालन केलंय, जणू काही ही सगळी प्रजा म्हणजे त्याची मुलं त्याच्याच महालात राहतायत. म्हणून मग त्यांनी बघितलं अरे एकच तुझ्यामध्ये पाप आहे म्हणजे तू 2 ब्राह्मणांना असंतुष्ट ठेवलंस. मग या आता तुला काय हवंय? तुला पाप फळ अगोदर भोगायचंय की पुण्य कर्माचं फळ? मग राजा म्हणाला मला पाप कर्माचं फळ अगोदर भोगायचंय. म्हणून त्याला एक तो सरडा झाला बरं का. पुढच्या जन्मामध्ये तो एक सरडा झाला आणि तो सरडा फिरत फिरत एकदा हजारो वर्ष तो जंगलात फिरत होता आणि एकदा फिरता फिरता तो एक जंगलामध्ये एका विहिरीत येऊन पडला बरं का. त्या विहिरीमध्ये पाणी नव्हतं काही आणि तो खूप बाहेर पडायचा प्रयत्न करत होता पण तो बाहेर पडू शकला नाही. सुदैवानं काय झालं, त्याच अरण्यात कृष्ण आणि त्याच्या राण्या आणि त्याचे पुत्र आले होते
आणि त्यांनी बघितलं की हा सरडा बाहेर यायचा प्रयत्न करतोय आणि त्यांनी काढायचा प्रयत्न केला, त्यांना आला नाही. म्हणून ते कृष्णाजवळ गेले आणि त्यांनी सांगितलं असं असं या सरड्याला जरा काढता का बाहेर. मग कृष्ण आला, आपल्या डाव्या हाताने त्यांनी तो सरडा काढला बाहेर आणि कृष्णाच्या दिव्य स्पर्शाने त्या तो जो सरडा होता त्याला पुन्हा पूर्वीचं शरीर मिळालं, दिव्य शरीर मिळालं. आता त्याच्या डोक्यावर सोन्याचा रथ होता, चांगले वस्त्र होते आणि तो नृगराजा जो होता त्याला आता समजलं की आपली चूक काय झाली. त्यांनी कृष्णाला हात जोडून नमस्कार केला, मग खाली वाकला. कृष्णाच्या चरण कमलांवर आपलं डोकं ठेवलं आणि मग कृष्णाने सांगितलं, हे बघ तिकडे बाजूलाच तुझ्यासाठी विमान आलंय, तू खरोखर किती खूप चांगला राजा आहेस, तू आता स्वर्गात जा आणि खूप वर्ष आनंदाचा उपभोग घे. त्या क्षणी नृगराजाला आपली चूक समजली, त्यांनी हा सगळा दान धर्म केला. त्याला काही हवं होतं का? त्याला काही हवं नव्हतं, त्याला काही नको होतं, त्याला फक्त आपली प्रजा सुखी हवी होती. म्हणून पण हे सगळं त्यांनी केलं, पण कुठेही कृष्ण नव्हता मध्ये. समजलं तुम्हाला? कुठेही कृष्ण मध्ये नव्हता. म्हणून त्याला कृष्ण प्राप्ती झाली नाही. कृष्ण म्हणाला नाही, अरे वा आता तू माझ्या धामामध्ये ये, तुला माझी प्राप्ती झाली नाही, तू स्वर्ग लोकात जा. म्हणून त्याला तो आशीर्वाद दिला आणि तो स्वर्ग लोकात गेला. म्हणून आपल्याला या अध्यायावरून काय समजतं की आपण कितीही लोकांना संतुष्ट करायचं ठरवलं तरीही संतुष्ट कोणीच होत नाही. श्रील प्रभुपाद हे नेहमी आपल्या शिष्यांना सांगत होते. थोडस जरा इंग्लिश मध्ये बोलते कारण त्यांचे शब्द जे आहेत ना ते तुम्ही ऐका आणि नंतर शेवटी मी हे मराठीत सांगेन तुम्हाला क्लास संपल्यानंतर. तर श्रील प्रभुपाद नेहमी सांगायचे, डोंट ट्राय टू एन्जॉय इंडिपेंडेंटली, जस्ट लाईक हियर इन द टेम्पल everyone is trying to enjoy life in connection with Krishna. As soon as we disconnect with Krishna, any lifestyle, any meal, even though simple, will not satisfy you. You will be tossed by the waves of material nature. Our Vedic philosophy is such that everyone must work, but there must be division of work. Just like in our body, there are different parts: head, arms, belly, legs, hands. All these departments work for the total benefit of our body. That is Vedic philosophy. No one should sit idle. Brain must work to give direction. Hands must work to give protection. Belly must work to supply energy. Legs must carry the body. Similarly, in the society, everyone must work, but you work for Krishna. हे श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की तुम्ही जे काही कर्म करता ते फक्त कृष्णासाठी करा आणि तसं केल्यानंतर तुम्हाला सुद्धा काय मिळणार आहे हे मी तुम्हाला या अध्यायाच्या शेवटी सांगणार आहे. हरे कृष्ण. कुमुद माताजी. कुमुद माताजी, मला वाटतं. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. प्रपंचीकतया बुद्धया हरि संबंधी वस्तुनः मोक्षेऽपि परित्यगो वैराग्यं फाल्गु कथयेते. मोक्ष प्राप्तीसाठी असोसलेले लोक जेव्हा परमात्म्याशी संबंधित गोष्टीचा त्याग करतात व असे मानतात की त्या गोष्टी
भौतिक आहे तेव्हा त्याचा त्याग अपूर्ण असे म्हणतात. हरे कृष्ण. आता इकडे इकडे ऍक्च्युली फाल्गू नाही, हे फल्गू पाहिजे, जरा मिस्टेक झालेली आहे इकडे. तर आपल्याला इकडे काय समजतं की जो आपण त्याग करतो तो ज्ञानाने त्याग केला पाहिजे. उगीच आपण असं आपल्याला असं त्यागाचं जे अंडरस्टँडिंग असते, जी समज असते, ती आपल्याला ज्ञानाने आली पाहिजे. तर श्रील रूप गोस्वामी आहेत, त्यांनी सांगितलंय फल्गू नावाची एक नदी बिहारमध्ये आहे आणि ती जमिनीच्या खालून जाते बरं का. तर वरून बघितल्यावर आपल्याला नदी दिसत नाही, जमीनच दिसते. जरा खणलं की पाणी लागतं, ती नदी दिसते. त्याचप्रमाणे वरून फक्त आपला वेश साधूचा, बोलणं गोड, पण मनामध्ये जेव्हा आपण अनेक वासना ठेवतो तेव्हा त्या वैराग्याला फल्गू म्हणतात किंवा आर्टिफिशियल रिनान्सिएशन. आता श्रील प्रभुपाद एकदा जर्मनीमध्ये होते आणि एक रिपोर्टर त्यांचा इंटरव्ह्यू घेत होता. तो रिपोर्टर म्हणाला श्रील प्रभुपादांना की स्वामीजी, मी असं कसं मानू की तुम्ही संन्यासी आहात आणि तुम्ही एकदम साधं जीवन जगताय. मला तर असं दिसतंय की तुम्ही मोठ्या भव्य मंदिरात राहताय, जणू काय हे मंदिर म्हणजे महालच आहे. तुमच्या सेवेसाठी किती लोक हजर आहेत. तुम्ही जरा बसला की पंखा घेऊन तुमच्या बाजूला दोघं तिघं उभं राहतात. तुम्हाला जर जेवायचा असेल तुमच्यासाठी चांदीच्या प्लेटमध्ये सगळं आणतात आणि तुम्ही जे काय इकडे तिकडे फिरता ते मोठमोठ्या गाड्यांमध्ये फिरता. तुम्ही एरोप्लेन मधून इकडनं तिकडनं जाता. मग आता मी कसं समजू की तुम्ही संन्यासी आहात? मग प्रभुपाद त्यांना म्हणाले की हो, आम्ही गाड्या, व्हॅन, एरोप्लेन यांचा वापर करतो. पण का वापर करतो? आम्ही लोकांपर्यंत जाऊन कृष्ण भावना भावित जीवनाची माहिती देतो, भगवद्गीतेचा ज्ञान सांगतो. मग त्यांनी लगेच त्यांच्या एका शिष्याला बोलवलं आणि सांगितलं की आपल्या इकडे किती गाड्या आहेत सांग. मग त्या शिष्याने सांगितलं त्या रिपोर्टरला, वी हॅव 9 vans and we serve our guru with a gold car. म्हणजे श्रील प्रभुपादांसाठी आम्ही सोन्याची गाडी ठेवलेली आहे आणि आमच्याकडे 9 व्हॅन आहे. मग प्रभुपादांनी त्या रिपोर्टरला सांगितलं की हे काय तुला असं वाटतं का हे माझं आहे? हे माझं नाहीये, म्हणून मी याचा त्यागही करू शकत नाही. नारद मुनींनी सांगितलंय की जे आपलं आहे त्याचा आपण त्याग करू शकतो. पण विचार करा, हे शरीर तरी आपलं आहे का? जेव्हा तुम्ही हे जग सोडता तेव्हा हे कोण म्हणेल हे शरीर कोणाचं आहे? कोण म्हणेल की हे शरीर ना याच्या आईचं आहे कारण त्या आईनी जन्म दिला. कोण म्हणेल नाही नाही ते हे शरीर ना याच्या वडिलांचं आहे. कोण म्हणेल नाही नाही आई वडिलांचं दोघांचं नाही आहे, शेवटी हे शरीर आम्ही अग्नीला अर्पण करतो म्हणून ते अग्नीचं आहे. कोण म्हणेल नाही नाही आम्ही ते शरीर पुरतो मग ते पृथ्वीचं आहे. कोण म्हणेल नाही हे शरीर आम्ही प्राण्यांसाठी ठेवतो खायला, गिद्धाडं वगैरे, म्हणजे हे शरीर प्राण्यांचं आहे. मग श्रील प्रभुपादांनी सांगितलं की हे जे आपलं शरीर आहे हे शरीर आपल्याला कृष्णापासून मिळालेलं आहे, त्याच्यावर कृष्णाचा हक्क आहे आणि त्याचा वापर फक्त कृष्णासाठी केला पाहिजे. आता मग त्यांनी सांगितलं लेक्चरमध्ये, हे बघा मी मायक्रोफोन वापरतोय. आता हा जो मायक्रोफोन आहे हा भौतिक आहे, हा कशाचा निर्माण झालेला आहे? पंचमहाभूतांचा. पण आता मी या मायक्रोफोनचा मी असं म्हणू नाही शकणार मी मायक्रोफोन वापरणार नाही. हा मायक्रोफोन भौतिक आहे, भौतिकाचा मी वापर करणार नाही. पण मी मायक्रोफोन हा लेक्चर द्यायला वापरतोय म्हणजे सर्वांना माझा आवाज येईल, तेव्हा हा मायक्रोफोन आध्यात्मिक आहे, हा भौतिक नाहीये.
सिमिलरली माझ्याकडे जो पैसा आहे, तो पैसा जो आहे तो आपण जर असं म्हटलं की हा पैसा मला सर्व कृष्णाकडून आलेला आहे आणि तो मी कृष्णासाठीच वापरणार आहे. माझ्याकडे खूप पैसा आहे, पण मी म्हटलं पैसा म्हणजे माया, पैसा म्हणजे माया, मी पैसा करणार नाही. आता समजा जर आपल्याला चान्स मिळाला की मला एक प्रमोशन मिळणार आहे किंवा मला एक बिझनेस डील मिळणार आहे, नाही नाही, हे सगळं माया आहे, पैसा मी घेणार नाही. आता मी कृष्ण भावनाभावी जीवन जगतो. पैसा म्हणजे माया आहे असं नाहीये. श्रील प्रभुपाद म्हणाले तुम्ही त्या पैशाचा वापर जेव्हा कृष्णासाठी करता तेव्हा ती माया होत नाही. हरे कृष्णा कुमुद माताजी आणि मग पल्लवी माताजी. कृष्णा हरे कृष्णा. ज्ञेय स नित्य संन्यासी यो न द्वेष्टि न कांक्षति निर्द्वंद्वो हि महाबाहो सुखम बंधात् न मुच्यते. हरे कृष्णा. हरे कृष्ण. जो आपल्या कर्माचा द्वेष करीत नाही किंवा त्याच्या फळाची इच्छाही करत नाही, तो सदैव संन्यासी समजला जातो. हे पराक्रमी अर्जुना, सर्व द्वैतांपासून मुक्त झालेला असा मनुष्य भौतिक बंधनांवर सहज विजय मिळू पूर्णपणे मुक्त होतो. हरे कृष्ण. आता इकडे बघा, दोन गोष्टी सांगितल्या. जो कर्माचा द्वेष करत नाही आणि फळाची इच्छाही करत नाही, म्हणजे दोन्ही गोष्टी पाहिजे. आता समजा जर एक क्षत्रिय आहे, त्याला युद्ध करायचं, आता अर्जुन काय करतोय, त्याच्या कर्माचा द्वेषच करतोय ना, मला युद्ध करायचं नाही. त्यांनी सगळी कारणं सांगितली, हे घोर कर्म मला करायचं नाही. तर इकडे कृष्ण काय सांगतो, कर्माचा द्वेष पण करू नको, फळाची इच्छाही करू नकोस, माझ्यासाठी कर्म कर, असं इकडे कृष्ण सांगतोय. आता इकडे एक खूप छान गोष्ट आहे चैतन्य चरितामृतात. हरिदास ठाकूर हे संन्यास आश्रमात होते. ते रोज हरे कृष्ण महामंत्राचा जप करायचे. किती वेळेला करायचे? 3 लाख वेळेला ते करायचे बरं का, दिवसातून. आणि असं नॅचरली काय होतं, जेव्हा एखादा माणूस कृष्णाचा जप करतो, खरंच त्याची कीर्ती इतकी वाढते, त्याला इतकी प्रसिद्धी मिळते. कारण जेव्हा मी तुम्हाला सांगितलं ना, कृष्णाला भगवान का म्हणतात, कारण त्याच्यामध्ये षड ऐश्वर्य आहे, त्यापैकी एक प्रसिद्धी आहे. आणि जेव्हा कृष्णाचं आपण नाम घेतो, आपोआप ते सगळे गुण आपल्यामध्ये येतात. तर हे जे हरिदास ठाकूरांना खूप प्रसिद्धी मिळाली. खूप लोक अनेक गावातून त्यांना भेटायला येत असे, त्यांना नमस्कार करत असे. आणि हे हरिदास ठाकूर मुस्लिम होते, तरी ते हरिनामाचा जप करायचे. म्हणून जो लोकल काझी जो होता ना तिकडचा, तर त्याला खूप राग आला, त्याला द्वेष वाटू लागला. अरे हा केवढा प्रसिद्ध झाला, केवढी माणसंच्या माणसं या संन्यासाला भेटायला येतात, माझ्याकडे कोणी येत नाही, माझी पॉप्युलॅरिटी नाही. हे गाव का पॉप्युलर आहे? हरिदासांमुळे. तर मग त्यांनी ठरवलं की आपण या हरिदास ठाकूरांना आता यांची बदनामी करूया. म्हणून त्यांनी एका वेश्येला सांगितलं, जी खूप सुंदर होती, तिला सांगितलं, तुझं एक काम आहे, तू या हरिदास ठाकूरांकडे जायचं, रात्री त्यांची बदनामी करायची आणि दुसरे दिवशी त्यांना घेऊन पोलीस स्टेशनमध्ये यायचं, किंवा तू पोलीस स्टेशनमध्ये ये, बाकीचं सगळं मी करेन. म्हणून त्या हिला ती तयार झाली. आणि ही वेश्या साधी सुधी नव्हती बरं का. ही त्यांनी लिहिलंय चैतन्य चरितामृतामध्ये की शी वॉज मायादेवी हर सेल्फ पर्सॉनिफाईड, म्हणजे ही स्वतः
मायादेवी होती किंवा स्वतः दुर्गा होती. आणि ही हरिदास ठाकूरांकडे गेली आणि हरिदास ठाकूरांनी बघितलं तिला. मग आणि त्यांनी ओळखलं की ही कशासाठी बाई आली आहे, म्हणून त्यांनी नमस्कार केला आणि त्यांनी सांगितलं तुम्ही बसा. आणि हिने सांगितलं मला तुमच्याकडे काहीतरी बोलायचंय. मग हरिदास ठाकूर यांनी म्हटलं की मी मंत्र म्हणतोय, माझ्या माळा झाल्या की मी लगेच तुमच्याकडे बोलेन. आणि ही बसली संध्याकाळी आली होती, रात्र झाली, पहाट झाली, तरी यांचा जपच होत नाहीये. आणि मग सकाळ झाल्यावर ती गेली घरी. दुसऱ्या दिवशी आली तीच गोष्ट, तिसऱ्या दिवशी आली परत तीच गोष्ट झाली. मग तिला खूप राग आला आणि तिला सहन होईना. तर तिने हरिदास ठाकूरांना विचारलं की तुम्ही काय करताय, असं तुम्हाला आनंद जो मिळतोय तो तुम्हाला कशातून मिळतोय, की एका स्त्री सुखाला तुम्ही नाही म्हणू शकता, तर हा यापेक्षा आनंद या भौतिक जगात कोणता तुम्ही अनुभवताय. माझ्यासाठी इतके पुरुष थांबतात, मी कधीच कोणासाठी थांबलेले नाहीये, तर तुम्ही कोणत्या आनंदाचा अनुभव घेता, मला सुद्धा त्या आनंदाचा अनुभव घ्यायचा आहे. असं म्हटल्यानंतर हरिदास ठाकूर तिला म्हणतात ठीक आहे, तुला घ्यायचा असेल तू घरी जा. आणि तिचे लांब लचक केस होते बरं का, तू पूर्ण गोटा करून ये, सगळे केस काप, तुझ्याकडे असलेले सगळे दागिने विक आणि त्याचे आलेले पैसे ब्राह्मणांना दे किंवा वैष्णव आहेत किंवा कृष्ण मंदिरात दे. आणि सगळ्या तुझ्या साड्या वगैरे सगळं विकून टाक आणि जे घर राहतेस ते सुद्धा विक आणि माझ्याकडे ये. तिने सांगितल्याप्रमाणे सगळं केलं, गोटा केला आणि ती तिकडे आली. हरिदास ठाकूरांनी तिला सांगितलं बाहेर अंगणामध्ये तुळशीचं झाड आहे, त्या तुळशीच्या झाडापाशी बसून तू हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे हा महामंत्र म्हण. आणि त्यांनी तिला दीक्षा दिली आणि मग ती तिकडे बसली, संन्यासीचे तिने वस्त्र घातले आणि हरिदास ठाकूर तिकडनं निघून गेले. आता हरिदास ठाकूर निघून गेल्यावर ही तिकडे बसली आणि दिवस रात्र मंत्राचा जप करू लागली आणि शेवटी ती सुद्धा प्रसिद्ध झाली, खूप मोठी वैष्णवी झाली. तर हे असं असतं की आपण जेव्हा हरिमंत्राचा जप करतो आपल्याला प्रसिद्धी मिळते आणि आपल्याला माया हात सुद्धा लावू शकत नाही. हरे कृष्णा. कुमुद माताजी. हरे कृष्णा. ब्रह्मण्यादाय कर्माणि संगम त्यक्त्वा करोति यः लिप्यते न स पापेन पद्मपत्रम इवांबसा. हरे कृष्णा. हरे कृष्ण. जो मनुष्य आसक्तीशिवाय आपले कर्तव्य करतो, परमात्म्याला समर्पण करतो, त्याच्यावर पाप कर्माचा प्रभाव पडत नाही, जसे कमळाच्या पानाला पाण्याचा स्पर्श होत नाही. हरे कृष्ण. आता इकडे बघा, आपण हे करतोय, भगवद्गीता करतोय, इकडे कर्मावर किती श्रील प्रभुपादांनी आणि कृष्णाने कर्मावर कर्म करण्यावर केवढं महत्व सांगितलंय, त्यांनी किती एम्फसिस दिलेला आहे, त्यांनी कर्तव्य आणि ड्युटी याच्यावर किती सांगितलेलं आहे की तुम्ही तुमची ड्युटी करा, चांगल्या तऱ्हेने करा. तर कृष्ण भावनाभावित जीवन म्हणजे असं नाही की मला सगळं सोडायचंय, मी काम करणार नाही, मी पैसे मिळवणार नाही, मी इकडे जाणार नाही, मी तिकडे जाणार नाही, नाही असं नाही. कृष्ण अर्जुनाला सांगतोय की तू कुठेही सोडून जायचं नाही,
तुझं कर्म तू करायचं, तू युद्ध करायचं. आणि अर्जुन त्याचा एवढा सखा असताना कृष्ण सांगत नाही तू माझा सखा आहेस, तू माझा अतेभवी पण आहेस, तू मला खूप प्रिय आहेस, तर अर्जुना बरं जा, तू जंगलात जा किंवा घरी जा, मी तुझ्यासाठी युद्ध करतो, हे सुद्धा नाही. म्हणजे आपल्याला लक्षात येतं की कर्म आपणच केलं पाहिजे, पण कृष्णासाठी केलं पाहिजे आणि त्या अटॅचमेंट नसली पाहिजे. तर इकडे त्यांनी उदाहरण दिलंय ना कमळाच्या फुलाबद्दल, की पाणी जरी त्या कमलदलावर पडलं तरी ते पाणी परत घसरून पाण्यात पडतं, ते पान ओलं होत नाही. तर इकडे त्यांनी एक दुसरं उदाहरण म्हणजे श्रीला प्रभुपाद, ते अगदी कमळाच्या फुलाप्रमाणे होते. ते कसे राहत होते अमेरिकेला, सगळ्या हिप्पींबरोबर राहत होते, ते ड्रग ॲडिक्ट्स होते, इलिसिट रिलेशनशिप्स मध्ये होते, खूप दारू प्यायचे, स्मोकिंग करायचे, सगळं जे काय वाईट आहे ते ते करायचे, पण तरी त्याचा जरा सुद्धा इफेक्ट श्रील प्रभुपादांवर झाला का? नाही. का नाही झाला? कारण त्यांची दृष्टी जी होती ती ब्रह्मदृष्टी होती. ज्याप्रमाणे आता आपण या अध्यायात शिकणार आहोत, इक्वल विजन किंवा समान दृष्टी म्हणजे काय, आणि नम्र हे कोणाला म्हणतात? आपण नम्र जे आहे, आपण साधारण म्हणतो की जो दुसऱ्यांच्या अंगावर ओरडत नाही, मारत नाही, उलटं बोलत नाही, अशाला आपण नम्र म्हणतो. पण भगवद्गीतेमध्ये नम्रचा अर्थ बघा वेगळाच सांगितलाय. कुमुद माताजी, बरं मी म्हणते, पल्लवी माताजी माझं झाल्यानंतर म्हणा. विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गविहस्तिनी शुनी चैव श्वपाके च पंडिता समदर्शिनः. हरे कृष्ण. नम्र ऋषी खऱ्या ज्ञानाने, विद्वान आणि सौम्य ब्राह्मण, एक गाय, एक हत्ती, एक कुत्रा आणि एक कुत्रा खाणारा समान दृष्टीने पाहतात. हरे कृष्ण. म्हणजे आपल्याला खरोखर कृष्ण प्राप्ती करायची, जर कृष्ण खराच हवा असेल, कृष्ण प्राप्ती हवी असेल, तर आपल्याला पहिल्यांदा या स्तरावर राहावं लागतं. हे जे इक्वल विजन, समान दृष्टी आहे, याला ब्रह्मभूत स्तर म्हणतात. म्हणजे प्रत्येक भूतामध्ये, म्हणजे प्रत्येक लिव्हिंग एंटिटीमध्ये, प्रत्येक सजीवामध्ये आपण तोच परमात्मा बघतो. आता हा ऋषी आहे, तो फरक नाही करणार. एखादा ब्राह्मण असेल, चांडाळ असेल, एखादा वाघ असेल, तो विचार करेल अरे हा परमात्माच आहे, पण या जीवात्म्याला ही वासना होती म्हणून तो वाघ झाला. अरे हा जो कुत्रा आहे, श्वान आहे, त्याच्यामध्ये सुद्धा त्याला परमात्माच दिसेल. जणू काही एक फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आहे, त्या फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन मध्ये सगळ्या मुलांनी भाग घेतलाय, पण आपण जेव्हा बसलेलो असं आपण ओळखू शकतो ना, अरे हा माझ्या मुलाचा मित्र आहे, हा आहे. त्याचप्रमाणे जो विनम्र असतो, जो ऋषी असतो, ज्याला समान दृष्टी असते, त्याला विनम्र म्हणतात आणि सगळ्यांमध्ये ते एकच परमात्मा बघतात. हरे कृष्णा. कुमुद माताजी. हरे कृष्णा. ये हि संस्पर्शस्य भोगाः दुःखयोनय एव ते आद्यन्तवन्त कौन्तेय न तेषु रमते बुधः. हरे कृष्णा. हरे कृष्ण. एक बुद्धिमान व्यक्ती दुःखांच्या स्रोतांमध्ये भाग घेत नाही, जे भौतिक इंद्रियांच्या संपर्कामुळे होते. हे कुंतीपुत्रा, अशा सुखांना आरंभ आणि अंत असतो आणि त्यामुळे ज्ञानी मनुष्य त्यात आनंद मानत नाही. हरे कृष्ण. आता आपल्याला सर्वांना आनंद हवा असतो बरं का, म्हणून आपण कुठेतरी आपल्याला असं वाटतं की आपण कृष्णाकडे कनेक्ट झालं पाहिजे. माणूस अगदी
जेव्हा अगदी ह्युमन सिव्हिलायझेशन तुम्ही जेव्हा बघाल चालू झालं तेव्हापासून तो आनंदाचा शोधात आहे. पण आपण आनंद कुठून शोधतो? आपल्या इंद्रियातून आपण आनंद शोधायचा प्रयत्न करतो. पण जो आत्मसाक्षात्कारी माणूस आहे तो नेहमीच आनंदित असतो. त्याला आनंद बाह्य गोष्टी शोधावा लागत नाही, कारण तो कृष्णाकडे नेहमी कनेक्टेड असतो. मग आपण जेव्हा आनंद आपल्या इंद्रियातून शोधतो तेव्हा आपलं काय होतं? आता बघा इकडे खूप छान श्रीमद भागवतम मध्ये उदाहरण दिलेलं आहे की ॲनिमल किंगडम मध्ये किंवा प्राण्यांच्या राज्यामध्ये काय होतं. आता हे तुम्हाला माहिती आहे, याला ड्रॅगन फ्लाय म्हणतात. मला वाटतं चतुर पक्षी किंवा चतुर किडा, ते 4 पंख असतात ना त्याला. तर आता जर तुम्ही बघितलं ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये पावसाळा संपल्यानंतर समजा जर बाल्कनीमध्ये नाही तर व्हरांड्यामध्ये लाईट लावला तर असे हे जे पक्षी आहेत ना, सॉरी किडे, ड्रॅगन फ्लाईज, ते या दिव्याकडे आकर्षित होतात. ते का आकर्षित होतात? कारण त्यांचा जो सेन्स ऑफ विजन असतो, म्हणजे त्यांचे जे डोळे असतात ना त्यांना प्रकाश भयंकर आवडतो. ते प्रकाशाकडे झेप घेतात, ते जातात. इकडे दिवा गरम जरी असेल तरी ते जवळजवळ जातात आणि मग शेवटी ते चिकटतात आणि थोड्या वेळाने मरून खाली पडतात. दुसऱ्या दिवशी सकाळी उघडा तर एक ढीग झालेला असतो या सर्व किड्यांचा. आता इकडे एक हरण आहे. हरणाचा जो जे कान असतात ना, तर हरणाला सुंदर म्युझिक म्हणजे छान गाणी ऐकायला खूप आवडतात. मग हरणाला एखादा शिकारी कसा पकडतो? तो चांगली बासुरी वाजवून किंवा चांगलं म्युझिक लावून ते हरण तिकडे आकर्षित होतं. त्याला इतकं आवडतं ते गाणं की त्याचे कान जे आहे ते त्याला मरणापर्यंत घेऊन जातात. मग तो शिकाऱ्याच्या जाळ्यात अडकतो आणि शिकारी त्याला पकडून घेऊन जातो. आता एक भुंगा आहे. हा जो भुंगा आहे हा इतका स्ट्रॉंग आहे की एक लाकूड जर असेल तर लाकडामधून तो भोक पोखरून दुसऱ्या बाजूने बाहेर येऊ शकतो, बरं का. पण याचा सेन्स ऑफ स्मेल, गंध, याला इतका आवडतो की एक फूल असतं, त्या फुलाचा गंध घेता घेता त्याला समजतच नाही संध्याकाळ झालीये आणि फूल जेव्हा बंद होतं तेव्हा सुद्धा तो एवढा आकर्षित झाला असतो, तो गंधाला सोडू शकत नाही. तर मग फूल बंद झाल्यावर प्राणवायू न मिळण्या कारणाने तो तिकडेच मरतो. जो लाकड पोखरू शकतो आता तो फुलातूनही बाहेर निघू शकत नाही. आता मासा, याची जी जिव्हा आहे ना ही खूप खूप बलवान असते. काही नवीन दिसलं किंवा काही असेल तर त्या माशाला पटकन खायचं असतं. असं करता करता त्याला जर पकडायचं असेल तर कोळी काय करतो, त्याचं जे बेट असतं तिकडे काहीतरी खाण्याची गोष्ट लावतो आणि मग तो ते जाळं फेकतो आणि मग अशा रीतीने मासा पकडला जातो. आता आपण हत्तीचं बघूया. आता हत्तीला जर पकडायचा असेल तर ते काय करतात, एक मोठा खड्डा खणतात आणि त्या खड्ड्यावर बांबू किंवा गवत ठेवतात आणि दुसऱ्या बाजूला एक मादी हत्ती असते, एक हत्तीण असते. तिला ट्रेन केलेलं असतं की त्या खड्ड्याच्या भोवती तू फिर आणि ती असं, आता एक हत्ती येतो आणि त्याला स्पर्श हवा असतो त्या हत्तीणीचा, म्हणून तो त्या हत्तीणीच्या पाठी पळतो. तिला
इतकं व्यवस्थित ट्रेन केलं असतं की त्याच्यामुळे हा जो हत्ती असतो त्या मुळे तो या खड्ड्यात पडतो आणि त्याला बाहेर येता येत नाही. अशा तऱ्हेने ते हत्तीला पकडतात. तर हे झालं ॲनिमल किंगडम मध्ये, पशूंच्या राज्यामध्ये फक्त एकच इंद्रिय अतिशय बलवान असतं. इकडे हे जे सेन्स ऑफ विजन, इकडे कान, इकडे स्पर्श, इकडे नाक, इकडे जिव्हा, एकच इंद्रिय खूप खूप बलवान असतं, ज्याच्यामुळे त्यांचा मृत्यू होतो. आता आपल्यामध्ये मनुष्यांमध्ये 5 इंद्रिय अतिशय बलवान असतात. तर तुम्ही इमॅजिन करा कुठल्या स्पीडनी आपण आपल्या मरणाकडे जातोय. आणि आपलं मरण म्हणजे काय? जन्म मृत्यू या चक्रात अडकणं, हे आपल्याला मरण आहे. मी कालच तुम्हाला सांगितलं 155 खरब वर्ष झाली आहे की आपण याच ब्रह्मांडामध्ये फिरतोय. आपल्याला कृष्ण प्राप्ती झालेली नाहीये आणि तुम्ही सगळेजण खूप भाग्यशाली आहात की तुम्ही भगवद्गीता ऐकताय. असा प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये ही संधी येत नाही आणि कृष्णाची इच्छा आहे म्हणून तुम्ही ऐकताय. तर आता हे आपला आजचा हे झालेला आहे. तर हे बघा, हे त्यांनी दाखवलंय की आपल्या आपण जी माणसं आहोत तिकडे काय काय चालतं. सगळी इंद्रिय बलवान असतात. पैशासाठी कोणाला स्त्री सुख हवंय, कोणाचा खून करतय, कोणाला पॉवर हवी आहे. हे सगळं हे जे चाललेलं आहे ना, सगळी इंद्रिय खूप बलवान आहे. हा, आता हे शेवटचा श्लोक आहे. हा जो शेवटचा श्लोक आहे त्याला शांती सूत्र म्हटलं जातं. कुमुद माताजी. हरे कृष्णा. भोक्तारं यज्ञ तपसां सर्वलोक महेश्वरं सुहृदं सर्वभूतानां ज्ञात्वा मां शान्तिमृच्छति. हरे कृष्णा. हरे कृष्ण. सर्व यज्ञ आणि तपस्या यांचा अंतिम उद्देश सर्व ग्रह आणि देवतांचा परम स्वामी आणि सर्व प्राणी मात्रांचा कल्याणकर्ता आणि हितचिंतक म्हणून मला ओळखून ऋषी भौतिक दुःखांच्या वेदनांपासून शांती प्राप्त करतात. हरे कृष्ण. आता हे जे सूत्र आहे ना, याला शांती सूत्र म्हणतात किंवा पीस फॉर्म्युला ऑफ भगवद्गीता. हे जर सगळ्यांना समजलं तर आपल्या जगामध्ये कुठेही युद्ध होणार नाही. तर आपण या 3 महत्वाचे शब्द आहेत बरं का. भोक्तारम यज्ञ तपसां सर्व लोक महेश्वरम सुहृदम सर्वभूताना. आता भोक्तारम म्हणजे काय, सर्व लोक महेश्वरम म्हणजे काय, सुहृदम म्हणजे काय, आपण जाणून घेऊया. आता कितीतरी दिवसांपासून मी तुम्हाला सांगते, जे काय कर्म करता ते कृष्णासाठी करा. जे काय खाता पहिल्यांदा कृष्णाला अर्पण करा. जे काय करता कृष्णाच्या आनंदासाठी करता. मग कृष्ण एवढा डिमांड का करतोय? आय वॉन्ट टू बी द एन्जॉयर. कृष्णाचा का इतका डिमांड आहे? तर एक लक्षात घ्या, जेव्हा केव्हाही एक देश असतो त्याच्या कोणीतरी एक लीडर असतो, आपण म्हणूया प्राईम मिनिस्टर बरं का. एखादी कंपनी असेल, त्या कंपनीचं व्यवस्थित जे त्याचं रनिंग आहे त्यासाठी एक CEO असतो, रोटरी क्लबमध्ये प्रेसिडेंट असतो किंवा शाळेमध्ये प्रिन्सिपल असते. ते काय करतात? ते सगळं कोऑर्डिनेट करतात आणि इतरांना कंट्रोल करतात. इतरांना कंट्रोल केल्यामुळे ते जे ऑर्गनायझेशन आहे ते सुरळीत चालतं. आणि समजा जर असं झालं की शाळेत की प्रिन्सिपलचं कोणीच ऐकत नाहीये, तर प्रोग्रेस होऊ शकेल का विद्यार्थ्यांचा? मला सांगा बरं. किंवा प्राईम मिनिस्टरचं कुठल्याही नागरिकांनी ऐकलं नाही तर प्रोग्रेस होईल का देशाचा? नाही होऊ शकत. तर आपल्याला कोणीतरी एक लीडर लागतो जो सगळं कोऑर्डिनेशन आणि कंट्रोल
करतो. आता भोगतारम. तर आता कृष्ण का म्हणतोय की मी एन्जॉयर आहे, मी भोगतारम आहे, माझ्या आनंदासाठी तुम्ही कर्म करा. आता बघा, आपण प्रत्येक जण कोणाच्या तरी आनंदासाठी आपण काम करत असतो. आता एका लहान मुलाला विचारलं की तू एवढा अभ्यास का करतोयस बाळा, मग तो म्हणेल मी चांगला अभ्यास केला, मला मार्क मिळाले की माझे आई बाबा खूप खुश होतात. आणि मी गेल्या वर्षी लहान मुलांचा क्लास घेत होते ना, तर मी मुद्दामून हा प्रश्न विचारला की तुम्ही अभ्यास करता का, मग अभ्यास कसा करता, मग का करता. आणि त्यांनी मला सर्वांनी हेच उत्तर दिलं की आम्ही आमच्या आई वडिलांच्या आनंदासाठी करतो. पण एक मुलगी होती, ती म्हणाली नाही मला ॲस्ट्रॉनॉट व्हायचंय, मला ॲस्ट्रॉनॉट व्हायचंय म्हणून मी अभ्यास करते, मी नाही माझ्या आई वडिलांसाठी अभ्यास करत. मग तिला विचारलं बरं तू आणि मग ॲस्ट्रॉनॉट झाल्यावर तू काय करशील. मग ती म्हणाली मग मी माझ्या आई बाबांना घेऊन जाईन स्पेसशिपमध्ये. मग तुझ्या आई बाबांना आनंद होईल का. मग ती म्हणाली अर्थातच, त्यांना खूप आनंद होईल, त्यांना खूप अभिमान वाटेल, ते सगळ्यांना सांगतील, माझ्या मावशी मामा काका आत्या सगळ्यांना माझ्याबद्दल सांगतील, कौतुकाने सांगतील. मग मी म्हटलं म्हणजे तू ॲस्ट्रॉनॉट जरी तुझ्यासाठी झालीस पण तू त्याचा आनंद तुझ्या आई बाबांना देणार आहेस ना. तर ती म्हणाली हो, आणि मी खूपच आनंद देईन त्यांना, आणि मी त्यांना खूप पैसे मिळवल्यावर मी त्यांना पैसे देईन असं ती म्हणाली बरं का, लहान मुलगी. तर बघा, मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करते की एखादा माणूस जो नोकरी करतो, सकाळी जाऊन रात्री येतो, त्याला विचारलं तू का काम करतोस, तो सांगतो की माझी बायको माझी मुलं आनंदी राहावी, त्यांना पैशाची कुठेही कमतरता जाणवू नये म्हणून मी काम करतो. एखाद्या बॉसला विचारलं तू एवढा ओव्हरटाईम का काम करतो, तो लगेच म्हणतो की माझ्या कंपनीला प्रॉफिट होईल, आणि माझ्या कंपनीला प्रॉफिट झाल्यावर इकडे इतरांची सुद्धा सॅलरी वाढेल आणि माझी जी पोझिशन आहे ती परमनंट होईल. म्हणजे तो सुद्धा पहिल्यांदा काम का करतो ओव्हरटाईम, कंपनीला प्रॉफिट झाल्यावर त्याला माहिती आहे त्याची जी पोझिशन आहे ती परमनंट होणार आहे. तर त्याचप्रमाणे आपण सुद्धा कोणाच्या तरी आनंदासाठी काम करतो, पण आपण चुकीच्या दिशेला चुकीच्या दिशेला त्याचा ऍप्लिकेशन करतोय. बघा, समजा जर एक गृहिणी असेल आणि ती घरी रोज छान स्वयंपाक करते आणि तिच्या नवऱ्याला मुलांना विचारलं की अरे तुमची म्हणजे रोज तुम्ही घरीच जेवता, मग तुमची बायको हे घरीच स्वयंपाक करते का, किंवा त्या बायकोनी विचारलं की ठीक आहे ना सगळं जेवण, मग सगळे तो नवरा मुलं म्हणतील हो ठीक आहे पण व्हरायटी पाहिजे, सारखं सारखं तेच होतं असं. तर कुठे ना कुठेतरी थोडीशी असंतुष्टी ही प्रत्येकामध्ये राहते. माणसाने कितीही पैसे मिळवले, बायकोला विचारा, बायको म्हणते की एवढे पैसे पुरतच नाही, किंवा हो पैसे मिळवतात पण तुम्हीच घरी रात्री 11 वाजता घरी येता, मग या आयुष्याला काय अर्थ आहे. त्याच्यामुळे पैसे मिळवून सुद्धा कुठेतरी एक गोष्ट अशी राहते की जिकडे ती बायको किंवा मुलं किंवा इतर जण असंतुष्ट असतात. इतकंच काय, जे समाजसेवा करतात, आता गांधीजींनी केवढी समाजसेवा केली आहे, पण तरी सगळे आपलं जेव्हा इंडिया पाकिस्तान विभागणी झाली तेव्हा सुद्धा की काही जण त्यांच्या व्ह्यूज बरोबर सहमत नव्हते आणि शेवटी त्यांचा खून झाला. म्हणजे याच्यावरून आपल्याला समजतं की आपण कधीही आम जनतेला किंवा घरातल्या परिवाराला सुद्धा प्रत्येकाला आपण संतुष्ट ठेवू शकत नाही. पण आपण जर कृष्णाला मधोमध आणलं आणि आपण म्हटलं की बाबा ही घरची जी मंडळी आहे ही माझी नाहीये, ही कृष्णाची कोणीतरी आहे, म्हणून मी त्यांना सर्व्हिस देते, मी पहिल्यांदा कृष्णाला प्रसाद दाखवीन आणि मग त्यांना देईन,
असं जेव्हा तुम्ही कराल तेव्हा घरचा प्रत्येक मनुष्य तृप्त होईल. मग तुम्ही लॅविश जेवण केलं नाही तरी ते म्हणतील की जेवण साधं होतं पण माझं पोट तर भरलंच पण माझं मन तृप्त झालं, असे शब्द बाहेर निघतील. तर एखादा बुद्धिमान माणूस आहे तो काय म्हणतो की मी कृष्णाचा अंश आहे. आय एम अ पार्ट अँड पार्सल ऑफ कृष्णा. आय विल वर्क फॉर द सॅटिस्फॅक्शन ऑफ कृष्णा. ज्याप्रमाणे आपण अन्न खातो तर अन्न खाण्यासाठी डोळ्यांनी आपण बघतो भाजीचा रंग, हाताने आपण जरा बघतो कोवळी आहे का, एखादं फळ असेल तर हुंकून बघतो, आंबा वास येतोय का, वासच नाहीये आंब्याला, नको हा आंबा घेऊया. पायानी बाजारात जातो. तर सगळं जेव्हा आपण आपल्या हातानी, डोळ्यांनी, नाकानी, पायानी जाऊन भाजी आणतो, घरी भाजी करतो आणि मग जेव्हा आपण हात असं म्हणू शकत नाही की मलाच सगळं जेवण पाहिजे, मी भाजी चिरली, मी स्वयंपाक केला, मी भाजी निवडली, असं जर म्हटलं तर असं नाही चालत. ते सगळं अन्न पोटाला दिलं जातं आणि मग त्याचं रूपांतर शक्तीतून, ती जी शक्ती आहे ती इतर अवयवांपर्यंत पोचवली जाते. त्याच्यामुळे जर आपण असं राहिलो की मी कृष्णाचा अंश आहे, जे काय मी करतोय, ज्याप्रमाणे हात केवढं काम करतोय पण ते सगळं पोटाला देतोय, त्याचप्रमाणे आपण सगळं काही केलं आणि जेव्हा आपण कृष्णाला देतो तेव्हा ज्याप्रमाणे अन्न हाताने खातो पण ते पोटाला देतो आणि पोट सगळ्या अवयवांना नरिश करतं. जेव्हा आपण कृष्णाला देतो, जे काही कर्म असू दे, अन्न असू दे, कृष्णाला देतो तेव्हा कृष्णाला खरोखरच केवढा आनंद होतो. तुम्ही अनुभव घ्या, तुम्हाला लक्षात येईल, तुम्हाला सुद्धा परमानंद होतोय. इकडे आता तीच गोष्ट आहे स्लाइड की कृष्ण त्याच्या बाळ गोप मित्र जे आहेत त्यांच्याबरोबर वृंदावनात चाललेला आहे. प्रत्येक जण घरातून काहीतरी आणतायत आणि त्यांचा डबा उघडून पहिला घास ते कृष्णाला देत आहेत. कृष्णा हे तुझं आहे, कृष्णा हे तुझं आहे, असं तुम्ही प्रत्येक घासाला तुम्हाला जाणवलं पाहिजे. कृष्णा हे तुझं आहे, कृष्णा हे तुझं आहे. आणि नॅचरली कृष्ण जेव्हा संतुष्ट होईल तेव्हा तुम्हाला खूप आनंद मिळेल, परमानंद मिळेल. आणि कृष्ण काय मागतोय, पत्रम पुष्पम फलम तोयम. कृष्ण या ब्रह्मांडाचा नायक आहे पण बघा तो किती संतुष्ट आहे साध्याच गोष्टींनी. त्याला खूप काय मोठं हवंय का, नाही, बिलकुल हवं नाही. दुसरी गोष्ट भोक्तारम, आय एम द एन्जॉयर, म्हणजे कृष्णाचा काही शोषण भाव आहे का याच्यात, नाही. एक लक्षात घ्या, प्रभू रामचंद्रांनी रावणाबरोबर युद्ध केलं, लंका युद्ध जिंकल्यावर लंकेची जमीन हडप केली त्यांनी. आज 2 देशांमध्ये युद्ध झालं तर जो देश युद्ध जिंकतो दुसऱ्या देशावर आपले सगळे झेंडे लावून आणि आपली सत्ता तिकडे चालवेल. पण प्रभू रामचंद्रांनी राजसिंहासनावर विभीषणाला बसवलं, त्यांनी काही घेतलं नाही. त्याचप्रमाणे आज नरसिंह जयंती आहे. नरसिंह देवानी प्रल्हादला मारलं आणि प्रल्हादला, हे माझा क्लास झाल्यावर मी याच्यावर 2च मिनिटं बोलते. प्रल्हादला मारल्यावर त्यांनी घेतलं का राज्य, ते सगळं नाही, त्यांनी प्रल्हादाला राजसिंहासनावर बसवलं. त्याचप्रमाणे रामाने वालीला हरवलं आणि मिळालेलं सगळं राज्य सुग्रीवला दिलं. तर एक लक्षात ठेवा, कृष्णाचा शोषण भाव नाहीये. तो आपल्याला का सांगतो, कर्म मला अर्पण करा, अन्न मला अर्पण करा. त्यातला जो सगळा जो भाव पाप त्यात जे पाप दडलेला आहे त्याचे परिणाम तो आपल्याला साफ करून परत
तेच अन्न देतोय. तर आपण हे असंच वागतोय. आपण नेहमी दुसऱ्यांच्या आनंदासाठी वागतो. तुम्ही कोणालाही गृहिणीला विचारा की तू एवढा स्वयंपाक कोणासाठी करतेस. आता कोण गृहिणी असतील तर मला त्याचं उत्तर द्या. तुम्हाला अनम्यूट करता येतं ना. तुम्ही घरी जेवण करता, कोणासाठी करता? तुमच्या स्वतःसाठी करता की घरातील सर्व लोकांसाठी करतो. इतरांना आनंद व्हावा म्हणून करता? तर कुठेतरी आपण जे आता जगतोय ते एक इन्व्हर्टेड इमेज आहे. म्हणजे जसं आपण जगायला हवंय त्याच्या विपरीत, एकदम उलट आनंद आपण दुसऱ्याला देतोय, पण तोच आनंद आपण कृष्णाला दिला पाहिजे. म्हणजे ज्याप्रमाणे हात, नाक, डोळे, पाय हे अन्न मिळवून पोटाला देतात आणि मग शक्ती सर्वांना मिळते, तसंच आपण कृष्णाला संतुष्ट केल्यावर इतर सगळे जण संतुष्ट होतात. मग त्याच्यानंतर हे भोक्ताराम यज्ञ तपसा, बरं का, सर्व यज्ञ आणि सर्व तपांचा मी भोगताय. सर्व लोक महेश्वरम. सर्व लोक महेश्वरम म्हणजे जितकी लोक आहेत तिकडे आपल्या ब्रह्मांडात 14 लोक आहेत, त्या 14ही लोकांचा मी महेश्वर आहे, मी ईश्वर आहे. म्हणजे सर्व देवदेवतांचा ईश्वर मीच आहे. आणि सुहृदम सर्व भूताना, म्हणजे सुहृदम म्हणजे वेल विशर. बरं, कृष्ण कसा आहे? जोपर्यंत तो आपल्या हृदयामध्ये स्थित आहे आणि जोपर्यंत आपण आपल्याला कृष्ण प्राप्ती होत नाही, या भौतिक चक्रात, जन्म मृत्यू चक्रात अडकला असतो, तोपर्यंत कृष्ण आपल्या बरोबर येतो. तो म्हणतो हे खूप धोकादायक आहे, मी तुला एकट्याला सोडू शकणार नाही. म्हणून तो आपल्या हृदयामध्ये परमात्मा म्हणून स्थित असतो. सुहृदम सर्व भूताना म्हणजे फक्त मनुष्यांचाच मित्र नाही आहे तो, हत्तीचा, मुंगीचा, किड्यांचा सुद्धा तो सुहृद आहे. आता इकडे सर्व लोक महेश्वरम. एकदा श्रील प्रभुपादांचा इंटरव्ह्यू झाला BBC वर आणि त्या माणसाने त्यांना विचारलं, तुम्ही तर असं म्हणता कृष्ण इज सुप्रीम, कृष्ण इज सुप्रीम. अरे तुम्ही म्हणता, पण आम्ही म्हणतो जीजस इज सुप्रीम. मुस्लिम म्हणतील अल्लाह इज सुप्रीम. मग तुम्ही असं तुम्ही असा दावा कसा करू शकता कृष्ण इज सुप्रीम असं? तर श्रील प्रभुपादांनी खूप चांगलं उत्तर दिलं. तर ते काय म्हणाले की ख्रिश्चन लोक म्हणजे जे त्यांचं बायबल आहे, त्या बायबलमध्ये जीजसनी सांगितलं माय फादर्स किंगडम इन हेवन, आय एम द सन ऑफ गॉड, असं जीजसनी सांगितलं. प्रत्येक ठिकाणी त्यांनी सांगितलं आय विल टेक यू टू माय फादर्स किंगडम इन हेवन. माय फादर. आणि तो जीजस मी स्वतः सांगितलं आय एम द सन ऑफ गॉड. मोहम्मदनी काय सांगितलं? आपण त्याला प्रोफेट म्हणतो, म्हणजे तो देवाचा एक मेसेंजर होता, प्रोफेट मोहम्मद म्हणतो. पण फक्त आता इतर सगळे जे धर्म आहेत ते न बघता श्रील प्रभुपाद म्हणाले सर्व धर्मात हेच सांगितलंय पुढे पाठी, फक्त आपला धर्म असा आहे जिकडे कृष्णाने सांगितलंय मी भगवान आहे, सर्व लोक महेश्वरम, मी भगवान आहे. म्हणून आपण म्हणतो भगवान उवाच, सर्व लोक महेश्वरम आहे. तर म्हणून आपण हा जो आपला धर्म आहे याला सनातन धर्म म्हणतात. आणि कुठल्याही धर्मात कोणीही सांगितलेलं नाही आय एम सुप्रीम. फक्त कृष्णाने सांगितलंय की मी श्रेष्ठ आहे, मी परम आहे, सर्व लोक महेश्वर. तर असं श्रील प्रभुपादांनी उत्तर दिलं. मग तो इंटरव्ह्यूअर एकदम गप्प झाला, काही बोलला नाही. तर आज आपण काय काय बघितलं? कर्म संन्यास की कर्मयोग, काय श्रेष्ठ आहे? मग
कृष्णाने सांगितलं कर्मयोग श्रेष्ठ आहे. मग कृष्णाने सांगितलंय निष्काम कर्म कर, निष्काम कर्म केल्याने तू बंधनातून मुक्त होशील. आणि मग आपण शेवटी जो पीस फॉर्म्युला किंवा शांती सूत्र आहे ते बघितलं, की ज्यात कृष्णाने सांगितलंय मी भोक्ताराम आहे, मी सुहृदम आहे आणि मी सर्व लोक महेश्वरम आहे. आता तुम्हाला काही तुमच्या हे आहेत का डाऊट्स? नाहीतर गीता महात्म्य वैष्णवी माताजी तुम्ही आलाय का? बरं, मग तुम्ही आता हे म्हणता का गीता महात्म्य?